नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण झणझणीत अशी कोलंबी बनवूया। त्यासाठी आपण इथे एक बाउल स्वच्छ करून कोलंबी घेतलेली आहे। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बाजूला येणारा बेल आयकॉनला जरूर प्रेस करा। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। आपली कढई छान गरम झालेली आहे। आपण एक मोठा चमचा तेल घेऊया। तेल आपण चांगलं गरम करून घेऊया। 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहे ते टाकूया। छान आपण परतून घेऊया। कांदा आपल्याला थोडासा मऊ करून घ्यायचा आहे। कांदा आपला मऊ झालेला आहे। आपण इथे 3 टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे ते टाकूया। मिक्स करूया। थोडंसं आपण मीठ टाकूया म्हणजे टोमॅटो लवकर नरम होईल। आणि 1-2 मिनिटांसाठी आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया। आपली 2 मिनिटं झालेली आहे। आपण झाकण उघडूया। परतून घेऊया। छान आपला टोमॅटो नरम झालेला आहे। आपण अर्धा चमचा हळद टाकूया। 2 चमचे लाल मसाला टाकूया। मिक्स करूया। एक 2 मिनिटं आपण मिक्स करून घेऊया। छान आपण गॅस स्लो करूया। आपला मसाला छान मिक्स झालेला आहे। आपण जे साफ करून कोलंबी घेतले ते टाकूया। मिक्स करूया। छान मिक्स करून घेऊया आपण। आपण 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया। आपली 2 मिनिटं झालेली आहे। आपण झाकण काढूया। परतून घेऊया। आपण इथे लसूण, मिरची, अद्रक आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट घेतलेली आहे ती टाकूया। 2 चमचे आपण टाकूया। मिक्स करूया। आपण इथे 1 चमचा चिंच घेतलेली आहे। ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया। म्हणजे चिंच थोडीशी नरम होईल। ते टाकूया आपण। चवीनुसार मीठ टाकून घेऊया। छान असं मिक्स करूया। आपण झाकण ठेवून कोलंबी 5 मिनिटं शिजून घेऊया। आपली 5 मिनिटं झालेली आहे। आपण झाकण उघडूया।
आपली कोलंबी रेडी आहे. छान असे आपले कोलंबी झालेली आहे. आपण कोथिंबीर टाकूया, मिक्स करूया. छान आपली कोलंबी झालेली आहे. आपण आता गॅस बंद करूया. ही रेसिपी घरी तुम्ही नक्की बनवा, अतिशय सुंदर होते. आणि आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.